बस स्टँडाचेर बसीची वाट पळयत रावपी लोकांक त्रास जावचो न्ही म्हूण मुतारीची वेवस्था केल्या। तो सांबाळपा खातीर गोंय पर्यटन महामंडळाच्या नांवाचो ड्रेस घालून बशिल्लो कामगार प्रवाशांक कडल्यान चड दुडू घेवन लुटता असो आरोप प्रवाशी पर्यटक करपाक लागल्यात। पेडणे बस स्टँडान आशिल्ल्या मुतारीन मुतारी करपा खातीर 5 रुपया जाल्यार संडासाक वचप्यां कडल्यान 10 रुपया घेतात खंय। मैं अभी यहाँ पर सुलभ टॉयलेट में आया हूँ पेडणे। यहाँ पर बस स्टँड है, इथं बस स्टँड आहे। मी इथं मला मुतारी झाली म्हणजे मुतायला झालं म्हणून मी इथे आलो तर हा इकडे माणूस बसला आहे। तो सांगतो 5 रुपये मुतण्यासाठी आणि हगण्यासाठी विचारलं तर तो म्हणतो 5 ते 10 रुपये हे लोक चार्ज करतात। म्हणजे हे आहे कुठं आम्ही मोदी सरकारच्या ह्याच्यामध्ये आम्ही आहोत की अजून कुणाच्या लुटारूच्या ह्याच्यात आहे हे कळत नाही। हां, मग ह्या गव्हर्नमेंटने गोवा गव्हर्नमेंटने अशा सुलभ शौचालय ह्याच्यावरती लक्ष ठेवावं। तिकडे बस स्टँडला पणजीला 4 रुपयाच्या 2 रुपये जागी 4 रुपये घेऊन लुटतात, तसे आता इथे पण लूट चालू आहे 5 रुपये घेऊन। हां, मी आला तर हे 2 रुपये देतोय, मला फुकट मुतायचं नाही आहे। मी आला 2 रुपये देतो, उभं राहा रे, खड़े हो जा। हाँ, ये कौन सा है? गोवा टूरिज्म डेवलपमेंट कॉरपोरेशन। नाम खराब हो रहा है, गोवा का नाम खराब हो रहा है। ये स्टाफ करके इन्होंने डाला है। हाँ, गोवा टूरिज्म डेवलपमेंट कॉर्पोरेशन लिमिटेड हा 5 रुपये घेऊन लुटतोय फक्त मुतण्यासाठी। 10 रुपयाची बॉटल मिळते अर्धा लिटर आणि माझ्या मुताची किंमत झाली 5 रुपयांनी लावली। हां, हे 2 रुपये घे आणि सरकारला सांग काय सांगायचं ते। बाबू हे जनतेचे आमदार आहेत, या पेडणेकरांचे। इथे मार्केट आहे, इथे बायका इथे मार्केटिंग करायला येतात, इथे मुतायला जर त्या लोकांनी 5 रुपये, इकडची जनता गरीब आहे आणि हे लोक 5 रुपये तुम्ही काहीतरी करा। मी आमदार म्हणजे उपमुख्यमंत्री बाबू आसगावकरांना सांगतोय की हे 5 रुपये लुटतात, ते काहीतरी याच्यावरती निगा ठेवा, काहीतरी करा। 5 रुपये नाही मुतायला, 2 रुपये मी त्याला दिलेला आहे कि नहीं? कॉर्नर लाया और 10 रुपया लिया हाँ, जो संडास के लिए 10 रुपया जी, और टॉयलेट के लिए 5 रुपया। यूरिन के लिए 5 रुपये। वही तो रे, सो उधर 2 रुपये चलता है तो 5 रुपये क्यों लेता है? तो अभी और हमारा- संडास के लिए उधर 5 रुपये लेते हैं तो 10 रुपये क्यों लेता है? बोला है किसी ने आपको? इधर ऐसा मारो, इधर मारो, तुम्हारा चार्ज वही चार्ज अभी बना नहीं है ना सर। नहीं। वो हमको 5 रुपए देने के लिए कोई दिक्कत नहीं है, ठीक है बनेगा। मगर ऐसा गरीब लोग भी होता है इधर उधर पिसा।